keeping up with our motto, let learning be a joy and teaching a pleasure. Here we are with the remote teaching and learning process to bridge the gap. Happy learning, students! नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण विषय मराठी इयत्ता तिसरी भाग 2 14 खडी शिकणार आहोत. 14 खडी. मागील घटकात आपण स्वरांच्या मात्रांची ओळख करून घेतली. आता स्वरांचा उपयोग करून 14 खडी कशी तयार होते ते पाहूया. क अधिक अ बरोबर क, क अधिक आ बरोबर का, क अधिक ई बरोबर की, क अधिक ई बरोबर की, क अधिक उ बरोबर कु, क अधिक उ बरोबर कु, क अधिक ए बरोबर के, क अधिक ए बरोबर क्या, क अधिक ऐ बरोबर कई, क अधिक ओ बरोबर को, क अधिक ओ बरोबर को, क अधिक औ बरोबर कौ, क अधिक अम बरोबर कम, क अधिक आ बरोबर कहा, ख, ख अधिक अ बरोबर ख, ख अधिक आ बरोबर खा, ख अधिक ई बरोबर खी, ख अधिक ई बरोबर खी, ख अधिक उ बरोबर खु, ख अधिक उ बरोबर खु, ख अधिक ए बरोबर खे, ख अधिक ए बरोबर ख्या, ख अधिक ऐ बरोबर खै, ख अधिक ओ बरोबर खो, ख अधिक ओ बरोबर खो, ख अधिक औ बरोबर खौ, ख अधिक अम बरोबर खम, ख अधिक आह बरोबर कहा. अशा प्रकारे आज आपण स्वरांपासून 14 खडी कशी तयार होते ते शिकलो. आता तुम्ही ग आणि घ ची 14 खडी लिहा. धन्यवाद.